नमस्कार. तुमचं सर्वांचं हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत. आज आपण पाहणार आहोत दिनांक 8 मार्च रोजी राज्यातील कोणत्या जिल्ह्यांमध्ये पुन्हा एकदा अवकाळीचे संकट येणार आहे. जसं की आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, येणाऱ्या 4 दिवसांचा जो अंदाज दिला त्यामुळे सर्वसाधारणपणे सांगितलेलं की कोणत्या भागामध्ये 8 मार्च रोजी पावसाची शक्यता आहे. तर आज आपण पूर्ण डिटेलमध्ये पाहूया नक्की कोणते असे जिल्हे असतील ज्यामध्ये अवकाळीची शक्यता आहे. हे जिल्हे मराठवाडा आणि विदर्भातील आहेत, त्यामुळे तिथल्या शेतकरी बांधवांनी तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि उर्वरित महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांनी सुद्धा स्वतःच्या जिल्ह्यातील वातावरण कसं राहील हे पाहायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच लाल रंगाचं सबस्क्राईब नावाचं बटन आहे ते दाबून आपले जवळपास 39,000 सदस्य आहेत त्यामध्ये सामील व्हा. तसं पाहायला गेलं तर एक दिवस अगोदरच मराठवाडा आणि पूर्व विदर्भामध्ये आता काही जिल्ह्यांमध्ये ढग दाटून येत आहेत. पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये तसेच चंद्रपूरमध्ये पावसाचे ढग आता बनत आहेत. त्याचप्रमाणे मराठवाड्यातील जो नांदेड, लातूर, उस्मानाबाद हा भाग असेल, पश्चिम महाराष्ट्रातील सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या ठिकाणी पावसाचे ढग दाटत आहेत. पण सद्यस्थितीला पाऊस पडत नसला तरी उद्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडणार आहे ते आपण पुढं सांगणारच आहोत. पण उत्तर भारतात जो की जोरदार पाऊस आणि गारपीट सुरू होती त्या ठिकाणचे पाऊस थांबलेला आहे, कारण जो पश्चिमी चक्रवात या ठिकाणी पाऊस देत होता तो आता पूर्वेकडे निघून गेलेला आहे. तर आता आपण पाहूया जिल्हानिहाय 8 मार्च रोजी राज्यातील कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता बनत आहे त्याबद्दलची माहिती. तसं पाहायला गेलं तर चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, नांदेड या 4 जिल्ह्यांमध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता बनत आहे. चंद्रपूरचा जो तेलंगणाला लागून भाग आहे, नांदेड आणि यवतमाळचा जो तेलंगणाला लागून भाग आहे या ठिकाणी मेघगर्जना आणि काही ठिकाणी जोरदार वारेसुद्धा वाहू शकतात. त्याचबरोबर लातूर असेल, हिंगोली असेल, वाशिम, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी पाहायला भेटेल. काही ठिकाणी जास्तीत जास्त ढगाळ वातावरण राहील. हा पडणारा पाऊस जवळपास संपूर्णच जिल्हा व्यापतील असं नाही, काही ठिकाणी पडेल तर काही ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण निर्माण होईल. दुसरीकडे पाहायला गेलो तर उस्मानाबाद, बीड, परभणी या भागांमध्ये ढग दाटून येतील. पावसाची शक्यता सध्या तरी या जिल्ह्यांमध्ये दिसत नाही. यामध्ये काही बदल झाला तर तुम्हाला निश्चितच कळवण्यात येईल. त्याचप्रमाणे उद्या सोलापूर असेल, बीड असेल, जालना असेल या ठिकाणी तापमानाचा पारा पुन्हा एकदा वाढणार आहे. तर दुसरीकडे नाशिक, अहमदनगर, धुळे, पुणे या भागांमध्ये सकाळचं तापमान कमीच राहणार आहे. मात्र सातारा, सांगली, कोल्हापूर या ठिकाणची थंडी आता पुन्हा एकदा कमी होऊ लागेल. या ठिकाणी तापमानात हळूहळू वाढ होईल. मुंबईचं कोकण किनारपट्टीला जे दिवसाचं ते सौम्य राहणार आहे, जास्त उन्हाचा तडाखा या ठिकाणी बसणार नाही आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातही जास्त ठिकाणी ऊन राहणार नाही. फक्त सोलापूर, बीड आणि जालना हे जे काही जिल्हे आहेत या ठिकाणीच फक्त जास्त उन्हाची तीव्रता राहील. त्याचप्रमाणे अकोला, बुलढाणा, अमरावती या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता नाही. या ठिकाणी वातावरण स्वच्छ राहील.